हाय गाईज, मी प्रसाद मुंडगेकर. आज मी तुम्हाला दाखवणार आहे सनी साइड अप, मतलब ओरिजी बुलाय. इंडियन स्टाईलमध्ये आपण त्याला बोलतो फ्राईड एग सिंगल साइड. ओके, आपण स्टार्ट करूया रेसिपीसाठी. तर स्टार्ट करतोय आपण रेसिपी सनी साइड अप. 2 एग रेसिपी आहे. तर ही अशी 2 अंडी आपण फोडून पॅनमध्ये सोडलेली आहेत. यामध्ये व्हाईट जे आहे ते पूर्ण कुक्ड होतं आणि जे येल्लो आहे ते इझी राहतं. बघूया तर पुढे काय होतंय. आपल्याला योग फोडायचे नाही आहेत. या कोरोनाच्या काळामध्ये भरपूर अंडी खायची आहेत. मतलब ॲटलिस्ट दिवसातनं 2 तरी अंडी खा. अशा तऱ्हेने पूर्ण कुक झालेलं आहे. आपण त्याच्यावर स्प्रिंकल करतोय आता लाल तिखट, मीठ टाकलेलं आहे आणि कोथिंबीर. अशा तऱ्हेने आपलं सनी साइड अप रेडी झालेलं आहे. मित्रांनो, मँगो किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आयकॉन बेल प्रेस करा. थँक्यू.